कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या अस्नोटी माजी सैनिक संस्थेतर्फेन मनोमिलन म्हटल्यार गेट टुगेदर कार्यक्रम 13 एप्रिल 2025 जय्यत तयारी. कारवारच्या अस्नोटी एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशन या नोंदणीकृत संस्थेच्या तर्फेन 76व्या प्रजासत्ताक दिसानिमित्तान खास बैठक आयोजित करून प्रतिवर्षाप्रमाणे एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशन या संस्थेचो मनोमिलन म्हटल्यार गेट टुगेदर कार्यक्रम 2025 या कार्यक्रमाची तारीख 13 एप्रिल 2025 हो दीस सर्वसंमतीन ठरयलो. या वर्साक रॅलीचो मार्ग बदलणं आरव, मुडगेरी, आंगडी, कोठार मार्ग, गांवगेरी, माजाळी, देवते देवस्थान ते महामार्गान रामनाथ मंड, चिंचेवाडा, शिवाजी चौक, ओसाळी पेट्रोल पंप ते अस्नोटी शिवाजी विद्या मंदिर हायस्कूल असो मार्ग ठरला. रॅलीचो मार्ग बदल करतो जाल्यार पूर्व सूचना दिवनूच सर्वसंमतीन बदलतले अशें या वेळार संस्थेचे अध्यक्ष बाळकृष्ण साळुंके आणि सेक्रेटरी उल्हास नागेकर यांनी माहिती दिली. या वेळार संस्थेचे 35 ते 40 माजी सैनिक हजर आशिल्ले. प्रतिवर्षाप्रमाणे प्रजासत्ताक दिसा निमित्तान खास बडाखाना भोजनाची व्यवस्था केली. या फौजी बडाखानाच्या विशयाचेर संस्थेचे अध्यक्ष श्री बाळकृष्ण साळुंके हेमी काही माहिती दिली. आज तुमगेलो अस्नोटी एक्स सर्व्हिसमॅन्स असोसिएशनाचो जो प्रोग्राम आशिल्लो बडाखानाचो तो अगदी सुव्यवस्थीत आणि बऱ्या रितीन जालो. तेज बद्दल तुम कितें म्हणचे आसा? आमगेले कितें आशिल्लें काय म्हणल्यार जेन्ना आमी आर्मी आशिल्ले तेन्ना आमगेले वर्सां वर्स 26 जानेवारी पार्टी जाताली आणि एक मोठी पार्टी करताली. तशेंच आज रिटायर येयला आमी. रिटायर येयले नंतर आमगेले सगळी एक्स सर्व्हिसमॅनान सांगले की आमी 26 जानेवारीक बडाखाना करचे. म्हणल्यार आमी जेन्ना फौजी आशिल्ले ती याद अजूनही दवरची आमी यादास. आनीक आज अशें आसा की आमचे सगळे जाण एक 40-50 एक्स सर्व्हिसमॅन एक कडेन जावन आज आमी हे एक बडाखानाचे अरेंजमेंट केल्ले आसा. आणि सगळे उत्तर कन्नडाचे सगळे कारवारचे येवन हांगा एक्स सर्व्हिसमॅन एक कडेन जालात आणि एक मनोरंजन दवरलें आमी बडाखानाचे. आमगेली एकच आसात आमी एक ताटाक 4 लोक जेवण करताले, एक गलासाक 4 जाण उदक पिताले. ह्यात आमगेले जीवन आशिल्ले फौजीक. म्हण आज आमगेले रिटायर जाले नंतर आमी आज एक कडेन जाला सगळे जाण. आनीक आमगेले एक अशें आसा की हे अशेंच एक असोसिएशन दवरचे आणि एक एक्स सर्व्हिसमॅन सगळे एक कडेन जावचे आणि कारवार तालुक्यातले आणि सगळे जाण एक कडेन जावचे. हांव तेच सगळ्या कडेन एक विनंती करता तेमी सगळ्यांनी येवन जॉईन जावचे आणि आमगेले एक असोसिएशन बऱ्या एक मोठे तागडे दवरचे हेच तुमकडे सगळ्या कडेन विनंती करता. कारवारच्या अस्नोटी ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेक ग्रामस्थान केलो बहिष्कार. कारवार तालुक्याच्या अस्नोटी ग्रामपंचायतीची ग्रामसभा गेल्या 3.5 वर्सांच्यान जाली ना जावन ग्रामस्थाले विविध खात्यामार्फत जावच्या अभिवृद्धीची कामां प्रलंबित आसात म्हण ग्रामस्थान कितलेशे विनवणी केली तरी पंचायतीन या ग्रामसभे बद्दल कानमनार घेतले नाशिल्ले. अखेर संबंधित अधिकारी आणि स्थानिक आमदार श्री सतीश सैल हेमगेल्या आदेशान अखेर अस्नोटी ग्रामपंचायतीची तारीख 28 जानेवारी 2025 दिसाक सभा करची म्हूण ठरली. त्याप्रमाणे ग्रामपंचायतीन अलग अलग विभागाच्या 20 अधिकाऱ्याक या ग्रामपंचायतीक ग्रामसभेक हजर रावसाठी लिखित कळयले असून सुद्धा 20 पैकी फक्त 9 अधिकारी हजर आशिल्ले आणि बाकी अति आवश्यक असे 11 अधिकारी ग्रामस्थांच्या प्रश्नाचे उत्तर किंवा अभिवृद्धीच्या दृष्टीन अति जरुरीचे सल्ले दिवचे अधिकारी गैरहजर आशिल्ल्यान जमिल्ल्या ग्रामस्थान आक्रोश व्यक्त करून सगळे खात्याचे सरकारी अधिकारी जोपर्यंत ग्रामसभेक हजर रावनात तोपर्यंत ही ग्रामसभा जावची सादिना असो पवित्र घेऊन अखेर सभेचेर बहिष्कार घातलो. ग्रामपंचायत पीडीओन सांगले की ही सभा जमिल्ल्या ग्रामस्थांच्या म्हणणेनुसार आज रद्द करून येवच्या 30 दिसां भितर संबंधित सगळ्या अधिकाऱ्याल्या उपस्थितीत ग्रामसभा घेवचे आश्वासन दिले. जोयडा असू ग्रामपंचायत क्षेत्राच्या इळे दाबे परिसरात पट्ट्या वाघाचो हैदोस. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या असू ग्रामपंचायत क्षेत्राच्या इळे दाबे परिसरात गेले काही दिवसांच्यान पाटाच्या वाघाचे दर्शन जातीर आशिल्ल्यान ग्रामस्थांक भयाचे वातावरण जाला. या पाटाच्या वाघान ग्रामस्थांच्या पाळीव गायीचेर हल्लो करून तेमगेली शिकार केल्ली घटना घडील आसात. तेजेन पशुपाळीव धनी संकटात आसात. ग्रामाच्या इळे दाबेचे स्थानिक
श्री रामा देसाई हेमगेल्या मालकीच्या गायीचेर या पाटा वाघान हल्लो केल्ल्यान हालींच एक गाय मारिल्ली आसा। या वाघान जेन्ना रामा देसाई हेमगेल्या गायीचेर हल्लो केलो तेन्ना घरा बाजूच्या शेतात रामा हेमी आवाज येयल्या दिशेन पळयल्यार वाघान गायील्या नरड्याक घास मारिल्लो पळोवन आवाज करून हातात आशिल्लो लाकडाचो तोणो वाघा बाजून भिरकायलो। तेन्ना वाघ गायी थंयच सोडून रानात धांवलो, पण गाय मात्र मेल्ली। पण काही वेळानंतर तो वाघ येवन त्या मृत गायी घेवन रानात गेलो आणि आपले भक्ष बनयले असे रामा देसाई हेमी सांगले। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गायीचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।